आरोग्य केंद्रात गाडी उपलब्ध नसल्याने 2.5 वर्षाच्या मुलाचा मृत्यू। मांजरकापडी गावातील सोहन पटोकार या मुलाची अचानक प्रकृती बिघडल्याने प्राथमिक आरोग्य केंद्र गौरखेडा येथे नेल्यानंतर डॉक्टर ताटे यांनी अचलपूर येथे जाण्यास सांगितले, परंतु आरोग्य केंद्रात जाण्यापूर्वीच 2.5 वर्षीय मुलाचा मृत्यू झाला। अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा तालुक्यातील गटग्राम पंचायत मांजरकापडी गावातील सोहन सुनील पटोकर वय 2.5 वर्ष याची तब्येत अचानक खराब झाली होती, परंतु दुसऱ्या दिवशी सोहन या मुलाला त्याच्या पालकांनी शिरस परिस्थितीमध्ये प्राथमिक आरोग्य पथक गौरखेडा बाजार येथे आणले असता तेथील डॉक्टर ताटे यांनी या मुलाचा थोडेफार इलाज करून याला अचलपूर घेऊन जाण्याकरिता मुलाच्या पालकांना सांगितले, परंतु या प्राथमिक आरोग्य केंद्रात 1.5 ते 2 महिन्यापासून रुग्णवाहिका नसून या मुलाला घेऊन जाणार तर कसे असा प्रश्न पालकांना पडले। ही बाब गौरखेडा बाजार येथील सरपंच अल्केश मोहल्ले यांना माहिती होताच त्यांनी प्राथमिक आरोग्य केंद्रात भेट दिली। रुग्णवाहिका बाबतीत येथील डॉक्टर ताटे तसेच चिखलदरा येथील TMO प्रधान यांना रुग्णवाहिका बाबतीत विचारले असता तर येथील अधिकारी यांनी सरपंच अश्लेष महल्ले यांना उडवाउडवीची उत्तरे दिली आहेत, परंतु या बालकाचा सरपंच अल्केश महल्ले यांनी त्यांच्या स्वतःच्या गाडीमध्ये घेऊन गेले व अचलपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात भरती केले। अखेर हा मुलगा मरण पावला। तसेच येथे रुग्णवाहिकाचा चालक देशमुख हे पण आरोग्य केंद्रात राहत नसल्याचे प्रकार समोर येत आहे व गौरखेडा बाजार येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात लवकरात लवकर रुग्णवाहिका उपलब्ध करून द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे। अजय काकडे, SN News, गौरखेडा।